तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं संग्राम आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे नवी मुंबई कोपरखैरणी येथील धारण तलावावर. तर चला मग. तर आपण पोहोचलेलो आहे लोकेशनला. समोर आहे गणेश मंदिर, ह्या साईडला आहे धारण तलाव आणि हा बोर्ड आहे तलावचा. तर इथून आपलं धारण तलाव स्टार्ट होतं. तिकडं बोट दिसते मित्रांनो, बोटिंगचा आनंद घेत आहेत लोक. 5-6ची वेळ आहे आणि इकडं या टाइमला खूप गर्दी असते. लहान मुलं खेळायला येतात, माणसं फिरायला येतात. इकडे एक माशाची प्रतिकृती पाण्यामध्ये बघू शकता, मस्त एकदम दिसते. ह्या बोट वगैरे आहेत, गणेश विसर्जनासाठी वापरतात. गणेश विसर्जनासाठी लोक मोठ्या प्रमाणात इथं गर्दी करतात मित्रांनो. हे सकाळी लोक जॉगिंगला येतात, व्यायाम करण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी ही साधनं लावून घेतलेली आहेत. इकडं मुलं वगैरे पण खेळायला येतात, आपण बघू शकता. इकडं बार वगैरे आहे तिकडं. छोटी मुलं आनंद घेत आहेत या साधनांचा. पुन्हा एकदा संपूर्ण तलाव बघून घ्या. आपण आलेलो तिकडून एंट्री केलेली, एंट्री पॉइंट आहे तो. सरळ पूर्ण चारी बाजूंनी मित्रांनो फिरता येतं या तलावाच्या भोवती. संपूर्ण झाडी आहे. तिकडे आहे आउट गेट. 6:30-7चा टाइम झाले. लाईट लावलेले आहेत, थोड्याच लावलेल्या आहेत. भरपूर संपूर्ण लाईट आहेत तळ्याभोवती, पण थोड्याच लावलेत तरी पण एवढं छान दिसते. संपूर्ण लावले तर एक नंबर दिसते चित्र. भरपूर लोक व्यायाम करण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. While I was in the mall, walking around acting right now.